गुड मॉर्निंग सर्वांना. आणि मम्मी बघा इकडे आहे. नमस्ते. हां, मम्मीचा नमस्ते ऐकला. तर त्यानंतर मग तुम्हाला हे दाखवतो बघा. आज किती सुंदर दिसते मम्मी बघा ना. एक व्ह्यू जे समोरचा व्ह्यू आहे ना तो आमचा सर्वात प्लस पॉईंट आहे. त्यानंतर एक हवा खेळती हवा इकडे ते झालं. आणि अजून बोलायला गेलं की खूप प्लस पॉईंट्स आहेत इकडे रिलॅक्स होण्यासाठी. आणि इवन मेडिटेशन पण तुम्ही करू शकता. एवढं इकडे सायलेंट आहे आणि ओपन असल्यामुळे अजून छान वाटतं. तर अरेंजमेंट बघा अशी केली आहे. सिल्वरवाल्यांना आता गणपतीपुळ्यासाठी गेले आहेत ते दर्शनासाठी. हे खाली न्यायला लागेल ना. हां, त्यासोबत बघा इकडे काकींना आम्ही काय आणायला लावलं आहे. हे ग्लासेस, त्यामध्ये चमचे, मग आपले दूध पावडर, टी बॅग्स. हे काकी डब्यात दिले पाहिजे. आतमध्ये आहे ना. नाही तो सिल्वरवाल्यांचा आहे. ह्यांना वेगळं करायला लागेल. ठीक आहे, मी डब्बा खालून आणतो. आणि इकडे त्यांचा नाश्ता काय होता काकी? हे काय होतं नाश्ता काय होता त्यांना? हा बघा, एक घावना सोडलं त्यांनी, घावणे चटणी ना. ओके, हे नाश्ता होता तर त्यांनी एवढं खाल्लेलं आहे. 4 प्लेट खाल्ली आहे. आणि त्यासोबतच अशी अरेंजमेंट आहे. आणि आपण आता गोल्डन रूम दाखवूया तुम्हाला. 4 चेक इन आहेत, 4 पर्सन आहेत. बघा लॉक आहे, तर मला माझ्याकडे जे चावी असते त्याने आपण उघडू शकतो. ओके, तर सर्व क्लीन आहे, व्यवस्थित आहे. फक्त हा कॅरम जर आपण बाहेर नेऊया हे. आणि नाईटसाठी आम्ही लाईट लावतो ती बंद करतो. ती टॅग पण आपण इकडे ठेवलेला आहे. बरणी आपल्याला करावं लागेल. हां, तिकडे आपल्याला एक बरणी ठेवायला लागेल. आणि ते सर्व ग्लासेस बिसेस तिकडेच ठेवूया है ना. ह्याच्यात डस्टबिन बॅग आहे ना. ओके, डस्टबिन बॅग आहे. आणि त्यासोबत आम्ही हे सुद्धा बघतो की हे सर्व क्लीन आहे का. बघा हे सर्व पण क्लीन आहे. हे पण भरलेला पाहिजे. आणि गिझरचं पण मी बघतो बंद आहे का. बाकी हे सर्व पण क्लीन आम्ही ठेवतो. सर्व व्यवस्थित आहे. म्हणजे अशा प्रकारे चेक इनच्या अगोदर ना सर्व बघायला लागतं की सर्व व्यवस्थित आहे. जसे स्टूल तिकडे व्यवस्थित आहे का. हां, आता ह्याच्यात अजून काय अपडेट करायला लागेल मध्ये. हे ठेवा, पण आपल्याला चहाचे कपसुद्धा द्यायचे आहेत. हे पण फिक्स राहणार त्यांच्याकडे. ठीक आहे. आणि जसं ह्या रूममध्ये आपण वेगळे ठेवले तसे ह्या रूममध्ये आपण वेगळे. हां, तिकडे ठेवा. म्हणजे आता तुमच्या गोल्ड किंवा सिल्वरमध्ये ग्लासेस, चमचे, चहाचे कप, टी बॅग्स, शुगरचे पाउचेस हे सर्व आम्ही फिक्समध्ये ठेवणार आहे. 2 नाही, इथे पण 4 लागणार आहेत. 4 आहेत ना आपले, तर 4 चायचे लागणार आहेत. म्हणजे त्यांना चहा बनवायला लागली ना. बापरे, धावून धावून काकी पण आमचे बारीक झाले आहेत. आता ही अरेंजमेंट अशी आहे बघा. इकडे एक आहे, तिथे एक आहे, तिथे एक आहे. त्यांना जिकडे पाहिजे तिकडे बसू शकतात. आणि चला मी तुम्हाला रेट सांगतो. आमच्या इकडून जे रिक्षावाले एक कॉन्स्टंट रिक्षावाले जे गणपतीपुळ्याला जातात त्यांचा रेट आहे 1000 रुपीज. ते रिक्षामध्ये 3 माणसं तर आपण बसू शकतो. त्यामध्ये तुम्हाला ते येता जातानाच आपल्याला आरेवारे बीचसुद्धा लागतो, ते सुद्धा तुम्हाला दाखवतील. आणि मी रिक्वेस्ट करून 1-2 पॉईंट्स एक्स्ट्रा दाखवायला लावू शकतो. पण डिपेंड त्यांच्याकडे ते किती ॲडजस्ट करतात. ते पण 1000 रुपीज तर घेतात. म्हणजे माझं काही त्याच्यात पैसे नाहीत म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट 1000 रुपीज सांगितले. आणि जर रत्नागिरीमध्ये कोण ज्यांना आमच्याकडून असं गेस्ट हवे असेल किंवा कस्टमर हवे असेल जे गणपतीपुळ्याला अप डाऊन करतील, तर त्यांनी मला 1000 रुपीजपेक्षा कमी ऑफर करा. म्हणजे मी माझ्या गेस्टलाही तोच ऑफर करेल. लाईक 900-800ला तर तुम्ही द्यायला रेडी असाल तर मी तुम्हाला आमचे रेग्युलरचे जे गेस्ट आहेत गणपतीपुळ्याचे ते मी तुम्हाला गेस्ट तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे ह्याचा रिझन काय होणार की मलाही माझ्या गेस्टला कमीमध्ये पाठवता येईल आणि माझ्या गेस्टचेसुद्धा पैसे वाचतील. ढगं बघा, आज सुंदर वाटतं, खूप छान वाटतं बघा आज. आणि आपल्या होमस्टेचा अजून एक प्लस पॉईंट म्हणजे आम्हा सर्वांना क्लीनलीनेस आवडते. बघा हा टेबल असा आपला नाश्ता केला होता ते आपण सर्व व्यवस्थित सर्व पुसून घेतो. आपण सर्व साफ ठेवतो काकी. आता हां, आणि लादी बिदी सर्व चकाचक वगैरे रिफ्लेक्ट होते बघा. 1 दिवस आड करून आम्ही लादी पुसतोच बघा. ते रिफ्लेक्शन येते तुम्हाला बघा. आणि त्यासोबत मी आता अरेंजमेंट कशी करतो. समजा गोल्डवाले असेल तर गोल्डवाल्यांना हा काकी तो पण एकदा जरा धुवून आणा खालून. आता गोल्डवाल्यांना मी समोर देणार आणि सिल्वरवाल्यांना मी इथे ठेवणार. कारण कसं गोल्डचं तिकडे जवळ आहे ना त्यांचं, तर त्यांना तिकडेच जवळ असलेलं बरं. सिल्वरवाले इकडे बसायला नको. म्हणजे सिल्वरवाले जरा इथे बसलात ना तर जास्त कम्फर्टेबल होईल गोल्डवाल्यांना पण आणि सिल्वरवाल्यांना पण. आणि काय
धुतलेलं आहे. हां मग चालेल, मग तिथे ठेवा. आता मी तुम्हाला त्यांच्यासाठी वेगळी अरेंजमेंट करून देतो. ओके ओके ठीक आहे. पुढचे 4 जण आहेत ना ते. 4 जण अशी अशी बसतील समोर समोर समोर. तिथे 4 जण समोर असे बसतील. 4 जणांची अरेंजमेंट झाली ना व्यवस्थित है ना. आणि सिल्वरवाल्याने इकडे घेऊया आपण. तर इथे बघा, मला आताच कॉल आला होता की आपले वरचे जे गोल्डनवाले आहेत ना मम्मी, ते आले आहेत. तर त्यांना मी पिकअपसाठी जातो. ही बघा, ही पहिली चालली बघा पिकअपला. आणि गाडी पण एकदम जरा मी पुसून बिसून घेतो. जसे गॅसला पिकअप असेल ना तर पहिली गाडी मी पुसून घेतो. चला मग आता जाऊया. मग तुम्ही विचाराल ना की मला पिकअपला इकडून निघाल्यावर किती वेळ लागतं. असं आता 11-10 वाजले ना, मी 5 मिनटं तिकडे पोचणार. 11:15 मी रेल्वे स्टेशनला पोचणार. आणि रेल्वे स्टेशनला तिकीट काउंटर आहे ना, तुम्ही कधी रेल्वे स्टेशनला तुम्ही आमच्या इकडे येत आहे ना, तर रेल्वे स्टेशनला तिकीट काउंटरच्या इकडे यायचं. म्हणजे एकच तिकीट काउंटर आहे. त्या तिकीट काउंटरला येऊन वरती रेल्वे स्टेशनच्या बाहेर उभं राहायचं. म्हणजे कसं पटकन पिकअप होणार तुमचं. ती बघा वरतून जी ट्रेन जाते ना, ती आता ट्रेन रत्नागिरीवरून सुटली आणि मडगाव डायरेक्शनला चालली. ती याच ट्रेनने ते आले असेल वाटतं. काजलला बरोबर आवाज आलेला आहे. पाण्याचा आवाज डायरेक्ट येतो वाटतं काजलला. हा चला पाणी भरायला चला. मी आधी इकडे का तुम्ही रेडी करता ना थाली पूर्ण. हा करा. इकडून दिसतो, इकडून पण दिसतो, इकडून पण दिसतो, दोन्हीकडून दिसतो आपल्याला. महिन्यातला 6वा टँकर आलेला आहे हा मम्मी. हा दर 5 दिवसात एक टँकर लागतोय. एक हिशोब फिक्स झालाय. आपलं पहिलं काम का असतं, वरचे हे काढायचं ना. वजन असेल ना ते काजल. पाणी किती आहे बघ. पाणी बघा किती खाली गेलंय. तरी हा पाणी आलेला आहे ना, तू चढवूया पहिला, नाही तर वेळ जाईल. ठीक आहे. आला आला बघ है ना. आता आपण भरणार. भरतोय. इथे बघा दुपारची वेळ आणि आज सिल्वरवाले जसं मी तुम्हाला सांगितलं गणपतीपुळ्याला गेलेत. तर गणपतीपुळ्यामध्ये पण मम्मी जेवण असतो हा काय दुपारच्या वेळेला. ठीक आहे. तर पावसला सुद्धा असं दोन्ही टाईम कुठेही गेला तर दुपारचं तिकडे जावं, म्हणजे आपलं लंच तिकडे होणार. आणि आज जे गोल्डमध्ये चेक इन आहे त्यांची आज 4 व्हेज थाली आहे. तिकडे बघा काकी सॅलड आणि लोणचं वाढलंय ना. हां त्यानंतर आता इकडे गरम गरम भजी बनत आहे बघा. आणि त्यासोबतच आता मी भाजी आणि आमरस वाढायला घेतो. आणि ताट पूर्ण रेडी झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो. डाळ आहे ते जे भजी वगैरे ते भात आहे ना. डाळ भात एक सर्व इकडे वाढलं की थोडं गरम गरम व्हावं. ते बघा एक तो आम्ही सर्व एक वाढणार आहे इकडे. आणि त्यासोबत इकडे पनीर. तर भाज्या बिज्या सर्व खाली घेतलेल्या आम्ही.
एवढ्यातच बघा ताट किती फुल झालेलं आहे. आज भाजी कोणती आहे तर पनीरची भाजी आहे, आपली मूग मटकीची भाजी आहे, मटकीची आहे, पालेभाजी आहे, भजी, वरण भात, आपलं आमरस, लोणचं, आपलं सॅलेड, भात आणि त्यासोबत आता इकडे गरम गरम जे चपात्या पण ठेवले ते पण चपाती वाढली की आपले ताट झालं. आणि त्यासोबत पापड आपण वेगळे नेणार आहे, कारण या ताटात जर आपण पापड नेले ना तर पापड जरा नरम पडतात. ते कसं आपल्याला सर्विंग करून करून माहिती पडतं. आता 2-2 चपात्या ठेवले की आपलं ताट एकदम रेडी झालं. तिथे बघा आपली व्हेज थाली एकदम रेडी आणि 4 व्हेज थालीची ऑर्डर आहे. दिसली का? बापरे, एकाला नाही संपणार ही एवढी. ताट पूर्ण भरलेलं आहे आमचं. हे बघा आपलं थर्ड ताट, थर्ड आणि फोर्थ ताट. हा चला. इथे बघा आपलं पापड, मीठ आणि माउथ फ्रेशनर. पापड बघा कशा हालतात आहे, टर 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 अशी. हव्याने हे होईल. हळू जा. पाण्याच्या 2 बॉटल, त्यांना पाणी साधं हवंय, त्या बॉटल घेऊन जाते. आणि ही काय योगा करते. तुझं काय